मला आठवतंय काही दिवसापूर्वीच घुमरे साहेब आले आणि ही वॉज टोटली फ्रस्ट्रेटेड की महानगरपालिकेला कित्येक वेळेला जाऊन आलो, अनेक लोकांना कित्येक वेळेला सांगितलं, पण नोबडी सीम्स टू बी लिसनिंग. आणि मला आठवतंय की ज्या वेळेला हिल्सवर बांधकाम करण्याचा घाट महानगरपालिकेने घातला होता त्यावेळेला ज्या पद्धतीने म्हणजे कितीही डोकं आपटलं भिंतीवर तरी कोणीच ऐकत नाहीये, ह्या पद्धतीने ज्या वेळेला मला सुद्धा लक्षात आलं होतं त्यावेळेला ठरवलं होतं काय नाही, दिस हॅज टू बी अ पीपल्स मूवमेंट, त्याशिवाय कोणीही हलणार नाही. आणि म्हणून दॅट्स व्हेन आय टोल्ड घुमरे साहेब, just forget everybody, just make it a people's movement. And it is absolutely very very important that people come out and support this. सुषमानी अतिशय सुंदर ह्या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं, म्हणजे ती छडी धरून असं दाखवत होती. मला वाटलं छडी आपण सगळ्यांनी घेऊन महानगरपालिकेला छडी मोर्चा काढायचा. Body language was such, it was superb. I thought all of us will take those chadis and go to corporation. Anyway, पण कोणीच ऐकायला राहिलं नाही, तर people have to come forward. सगळीकडे गव्हर्नन्स मध्ये as you know the paradigm of governance has changed. पूर्वी होतं मी टॅक्स देतो किंवा टॅक्स देते and therefore the municipal corporation or the government needs to do everything. The governance paradigm has changed and it is now that people's participation has to be encouraged. Unfortunately, this is only on paper. सगळीकडे खूप छान वाटतं लोकांचा सहभाग, पीपल्स पार्टिसिपेशन, पण असे ज्यावेळेला प्रोजेक्ट्स केले जातात त्यावेळेला कुठे पीपल्स पार्टिसिपेशन, कुठे तुम्ही आम्हाला बोलवताय? अँड फॉरगेट द सिटिझन्स. मी आज माझी नगरसेविका आहे फॉर 15 years, एक माझी महापौर आहे, नुसतीच तिथं होते म्हणून नाही, पण आय एम इंटरेस्टेड इन ऑल दीज थिंग्स. आय एम इंटरेस्टेड दॅट माय सिटी does development but does sustainable development, and म्हणून त्या दृष्टीने आय एम स्टील इंटरेस्टेड. बरेच जण कॉर्पोरेशन मधनं जातात आणि झाली माझी टर्म विसरतात, बट नो, आय एम नॉट द काइंड, आय डोंट फिट दॅट बिल. आणि आज सुद्धा एक नाही म्हटलं तरी खासदार आहे, सो आय नीड टू नो व्हॉट्स हॅपनिंग इन माय सिटी. अनफॉर्च्युनेटली आम्हाला सुद्धा बोलवलं जात नाही, आम्हाला सुद्धा सांगितलं जात नाही. सो आम्हाला ज्यावेळेला सांगितलं जात नाही त्यावेळेला सिटिझन्स तर दूरच राहिले. सो आय थिंक what we are doing is absolutely fantastic. 15 तारखेला आपल्याला हे करावंच लागेल. भयानक वाटतं, झोप येत नाही अक्षरशः. ते पिलर्स पडलेले, ते स्टीलचे मेंबर्स पडलेले, तिथं सगळा राडारोडा टाकलेला. म्हणजे आम्ही फाईट करत होतो, यादवडकर पण आले तिथं, की आम्ही फाईट काय करत होतो, एखाद्या रात्रीमध्ये कोणी येऊन राडारोडा टाकत असेल तर आम्ही जाऊन 2 वाजले रात्री तरी तिथं जायचो. तर JCBची किल्ली ते नाही काढायचे, मी काढून घ्यायचे. आय यूज टू रिस्क, होऊ दे, पोलीस केस होईल ना, होऊ दे. पण आता काय करायचं विथ द प्रेझेंट सिच्युएशन? इट इज सो बॅड, इट इज सो बॅड. अँड आय थिंक ह्या निमित्ताने आपल्या बालभारती रोड म्हणा किंवा टनल रोड जो येणार आहे त्या निमित्ताने किंवा RFD रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या निमित्ताने खूप नागरिक एकत्र आले. I feel that even in future, I'm glad that you are taking the email IDs. I think we all need to be connected, because if we are not connected, if we don't say things in one voice, if we don't voice our concerns, I think we are to be blamed. आणि असंच झालं ज्या वेळेला BDPचं रिझर्वेशन होतं. इफ यू रिमेंबर, सभागृहात माझा एक हात ऑपोजिशनचा, बाकी काही ॲब्स्टेन आणि बाकी काही जण की अलाव कन्स्ट्रक्शन टू हॅपन ऑन हिल्स असं होतं. आय हॅड लॉस्ट, कारण इन डेमोक्रेसी majority wins, so they won. But it was the citizens of Pune who took up this cause. It was the citizens of Pune who came on the road. We were the ones who all collected some 90,000 odd signatures in those 3 months. कारण MRTP Act खाली 3 महिने दिलेले असतात to write your suggestion objections. I don't know if you all know, ते 3 months आता 1 महिना केलेलं आहे. This is also something which we have to fight for, because 3 महिने तर लोकांना डॉक्युमेंट्स मिळायला, हे पण डॉक्युमेंट्स मिळायला तुम्हाला किती वेळ लागला असेल, माहिती करून घ्यायला, समजून घ्यायला, अभ्यास करायला आणि मग लोकांपर्यंत पोहोचून त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन मिळायला 3 महिने सुद्धा कमी आहेत. पण ठीक आहे, पूर्वीपासून 3 महिने दिलेले आहेत, पण तो 1 महिना का केला तुम्ही? म्हणजे you don't want us to study, you don't want us to voice our opinion, and you don't want us to do
something which one day we will have to voice our concern and file a PR probably. पण काय होतं, असे ज्यावेळेला इश्यूज येतात त्यावेळेला अनफॉर्च्युनेटली वी फाइंड ओनली एका हातावरच्या बोटावर मोजण्याएवढी मंडळी. सो मी मुद्दाम इथं आली आहे. आय एम ग्लॅड की यू आर प्रेझेंट इन सच बिग नंबर्स. I want to make an appeal to each one of you that ह्या कॉजसाठी आय एम कॉन्फिडेंट की ज्या पद्धतीने BDPसाठी आपण फाईट केली अँड ऑल द पॉलिटिकल पार्टीज हॅड टू गिव्ह इन, त्याच पद्धतीने हे सुद्धा व्हायला पाहिजे आणि आपण करणारच. नाही आले पॉलिटिकल पार्टीज लीव्ह इट. आता मी उभं राहिल्यावर काही जण म्हणतात सुद्धा की पॉलिटिक्स नाही आणायचं आहे आम्हाला ह्याच्यात, पण तुम्हाला आमच्या थ्रूच तिथं काही गोष्टी करून घ्यायला पाहिजेत. अँड वी आर युअर रिप्रेझेंटेटिव्स, वी आर वन ऑफ यू. यू हॅव टू मेक अस डू इट देअर. आणि पॉलिटिकल लोकांची ती आमची जबाबदारी आहे. ज्या वेळेला आजही गव्हर्नमेंटच्या लेवलला मीटिंग्स होतात, अजूनही BDPवर मीटिंग्स होतात माइंड यू. का तर अजून आपण कॉम्पन्सेशन किती द्यायचं त्या लँड ओनर्सला अजून ठरवलेलं नाहीये. ते ठरवलं गेलं पाहिजे लवकर. आणि जोपर्यंत ते ठरत नाही अजूनही टांगती तलवार आहे. ज्या वेळेला BDPच्या इश्यूला 20 वर्ष होतील त्यावेळेला तिथले ओनर्स 1 by 1 पोझेशन नोटिसेस द्यायला लागतील. आणि मग दिल्यावर एवढे नोटिसेस येतील की कॉर्पोरेशन म्हणजे आता ह्यांना कुठून देऊ आम्ही कॉम्पन्सेशन, कुठून देऊ ह्यांना TDR, आणि म्हणून त्यांना परत रिलीज केल्या जातील जागा. सो प्लीज लेट our antennas go up. This is an issue, but the entire BDP is still an issue. It is not over. We will have to fight for it. We will have to make sure that yes, those who own the land get compensation, no doubt about it. But at the same time, we also protect those hills and get it as a green lungs of the city. शेवटची गोष्ट फक्त सांगते की आपल्याला ह्या गोष्टी करत असताना पेपरमध्ये अनेक पॉलिटिकल लोकांचे म्हणजे आमच्या पक्षाचे सुद्धा गेले 2 दिवसात काय काय वेगळे माझं सुद्धा स्टेटमेंट आलेलं आहे. बट इट इज ट्विस्टेड टर्न, सो प्लीज डोंट गो बाय इट. आत्ताच दादांचा सकाळला स्टेटमेंट आलं आहे अजित दादांचं. सो मिस्टर घुमरे वॉज व्हेरी कन्सर्न. येस, आणि ऑल ऑफ अस ऑल्सो आय स्टार्टेड गेटिंग फोन कॉल्स की अरे NCP तर जॉईन होणार आहे पण मग असं कसं स्टेटमेंट आलं. तर सिलेक्टेड पोर्शन उचलला, टेस्टचं नाही आहे ना कोणी तर, बट बे विथ मी, सिलेक्टेड पोर्शन अनफॉर्च्युनेटली उचलला जातो विच मेक्स न्यूज and the rest is not talked about. As elected representatives, he has said whatever is in the interest of the people, we will do it. But he has reinforced once again, and I wish to tell Sushma and Gumreji, he has said that NCP will very much be a part of it. I don't want to make this political NCP ka kutli party. We are all Punekars and we will not forget that. Whichever hat we are wearing, first we are citizens of the city and we will not let that. Commissioners येतात, officials येतात, 3 वर्ष असतात. They are not from Pune and I have started feeling this. They come and go. But the disaster they create in our city is something we will not tolerate in future, and that's the message we will have to take to the people who are there. We will have to form a pressure group even in future. हा निकाल आपल्या बाजूनी झाला तरी पण मला तुम्हाला मनापासून अपील करायचं आहे की लेट अस फॉर्म अ प्रेशर ग्रुप, वेदर बालभारती रोड or riverfront development or any issue concerning environment in future. We all have to stand up and make sure that we fight for the future of our children. Otherwise, we will be blaming ourselves. When it was time to do something, I didn't do anything. And I think that blame, none of us want to take. So let's raise and fight against this. Sushma and Gumreji and the entire team, I want to congratulate you. कारण आम्हाला किती वाटलं तरी वाचायचं आहे, अभ्यास करायचा आहे, तर अनफॉर्च्युनेटली टाईम मिळत नाही. मला माहिती आहे BDPच्या वेळेला मी इतका अभ्यास केला होता, इतकं त्याच्यात डेप्थमध्ये गेले होते की देन आय थॉट आता मला आय हॅव लॉस्ट कॉन्टॅक्ट विथ माय वॉर्ड. आणि वेन यू लूज कॉन्टॅक्ट विथ युअर वॉर्ड यू कांट स्टँड फॉर इलेक्शन. कारण तुमची लोक म्हणतात कुठे होतात तुम्ही 2 वर्ष. बट आय वॉज बिझी इन स्टडिंग द BDP. त्याच्यानंतर मी इलेक्शनला उभी राहिले नाही बिकॉज आय गॉट स्केर्ड की I was fighting for this city but probably I had neglected my ward. So आम्हाला किती इच्छा असली वाचायचं आहे, स्टडी करायचं आहे, पण तेवढा टाइम मिळतोच असं नाही. I feel so happy when people like you all, doctor, civil engineer, you all come forward
and really go into the depth of this, because we have fought for saving the hills, but how do you take it further? तुम्ही असाल, यादवडकर असतील, यादवडकर तर आय डोंट नो, म्हणजे त्यांचं स्वतःचं प्रोफेशन परस्यू करायला त्यांना टाइम मिळतो की नाही. ही इज कॉन्स्टंटली ट्रॅव्हलिंग टू दिल्ली. वी हॅवंट इवन आस्क्ड हिम की खर्च कसा येतो आणि कुठून येतो, बिचाऱ्यांना आपण विचारलंच नाही आहे. Because he's constantly, taking the services of big lawyers and going to courts and NGT and Supreme Court. I mean, how much can a person do? We have to come together, and I think this is a beginning. This cause, and what we didn't do after the BDP, we never kept ourselves together. But I think time has come that for every developmental issue that happens in the city, it will have to be looked through the lens of sustainability. The engineers and officers who are in Pune will have to be taught what is climate change and how every project will have to be taken with the lens of climate change, mitigation, adaptation. That is something we will have to do. Few days back, I had taken a workshop of about 100 or 150 engineers of the municipal corporation, and this was about green building code. Somebody else gave that information on green building code. I gave a presentation on climate change. I said, तुम्हाला किती जणांना माहित होतं climate change बद्दल? Not a single hand went up. So किती जणांना ग्रेटा थर्नबर्ग बद्दल माहित आहे? Not a single went up. So I don't blame them. I mean, it's not that I'm blaming them, but it's our responsibility to tell them. Those of us who are experts, those of us who know what are its implications, those of who know what are its impacts and what is the future that we are going to have, I think it's time we wake up. TERI report says 34%, right? 37.5% more rain in the next 10 years. And that too not just Purvicha Sundar rain, no, these are cloud bursts. We have seen it happening in the last 5 years. What happens to that river is a big question mark in front of me. So I leave it there. Thank you once again for taking the lead in this. Hats off to you, because this is something that each of us need to do. Some get the time, some don't get the time, but those who do it, we need to stand behind them, and that's what we are all here for. Please, from today to the 14th of 15th, म्हणजे 15th ला म्हणून 14th. Oh, okay, why not? 15th च्या 12 वाजेपर्यंत keep calling up people. Get as many people as possible and make sure they understand what's happening. उगीच येऊन नुसतं आपल्याला हातवर करायचे नाही. They have to be passionate. They must know what's happening and know why they are fighting for this cause. So Sushma and Kumreji, your entire team, once again hats off, and we are with you.